नमस्कार, मी साईनाथ गावकर। माझ्या मागे श्री शंकराची मूर्ती पाहिल्यानंतर आपणा सर्वांना वाटलं असेल की मी कुठल्या तरी मंदिरात आलो, परंतु मी मंदिरात नाही तर कुडाळ नगर पंचायत कार्यक्षेत्रात अगदी रस्त्यानजीक असलेल्या या स्मशानभूमीत आलो। या स्मशानभूमीमध्ये श्री शंकराची ध्यानस्थ असलेली मूर्ती बसवण्यात आली आणि मूर्ती बसवल्यानंतर काही सोशल मीडियावरती ही मूर्ती नेमकी स्मशानभूमीत का बसवण्यात आली यातून हिंदूंच्या भावना कुठेतरी दुखावल्या जात आहेत। अशा पद्धतीच्या गोष्टी जेव्हा झळकायला लागल्यात तेव्हा मुद्दामून एक जबाबदार प्रसार माध्यम म्हणून या स्मशानभूमीत येण्याची इच्छा झाली आणि अर्थातच या ठिकाणी ही शंकराची मूर्ती बसवण्यामागे श्रद्धा, संस्कृती आणि संवेदनशीलता याचा नेमका संगम काय तो उलगडवून दाखवण्याची इच्छा झाली, म्हणून आम्ही या कुडाळ नगर पंचायत कार्यक्षेत्रातील स्मशानभूमीत आलोय। आपण पाहताय या ठिकाणी श्री शंकराची ध्यानस्थ मूर्ती बसवण्यात आली आहे। हिंदू संस्कृतीत स्मशानभूमी ही केवळ मृत्यूची जागा नसून ती जीवनाच्या अंतिम सत्याची जाणीव करून देणारी पवित्र भूमी मानली जाते। भगवान शंकर हे स्वतः स्मशानवासी म्हणून ओळखले जातात। त्यांच्या व्यक्तिमत्वात वैराग्य, शांतता आणि अंतिम मुक्तीचा संदेश दडलेला आहे। त्यामुळे स्मशानभूमीत त्यांची मूर्ती असणं हे धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या पूर्णपणे सुसंगत आहे। याशिवाय स्मशानभूमीचं सुशोभीकरण हा केवळ बाह्य बदल नसून तो एक सामाजिक परिवर्तनाचा भाग आहे। पूर्वी स्मशानभूमी म्हणजे दुर्लक्षित, अंधारलेली आणि भय निर्माण करणारी जागा अशी प्रतिमा होती, पण आज या ठिकाणी स्वच्छता, प्रकाश योजना आणि सौंदर्यीकरण करून ती एक सन्मानपूर्वक आणि शांत वातावरणाची जागा बनवली जाते। हे बदल समाजाच्या प्रगल्भतेचं लक्षण आहे। जेव्हा एखादा नागरिक आपल्या प्रिय व्यक्तीला अंतिम निरोप देण्यासाठी स्मशानभूमीत येतो तेव्हा त्याला शांत, स्वच्छ आणि सुसंस्कृत वातावरण मिळणं ही त्याची मूलभूत गरज आहे। अशा ठिकाणी श्री शंकराची ध्यानस्थ मूर्ती दिसली की मनाला आधार मिळतो, दुःख हलकं होतं आणि एक आध्यात्मिक शांती मिळते। अर्थात कोणत्याही विकास कामात स्थानिक लोकांच्या भावना आणि मतांचा आदर राखणं हे तितकंच महत्त्वाचं आहे। पण एकंदरीत पाहता स्मशानभूमीचे सुशोभीकरण आणि श्री शंकराची मूर्ती बसवणं हे आपल्या संस्कृतीशी सुसंगत, भावनिकदृष्ट्या समृद्ध आणि सामाजिकदृष्ट्या सकारात्मक पाऊल आहे। शेवटी मृत्यू हा शेवट नसून एका नव्या प्रवासाची सुरुवात आहे आणि त्या प्रवासाची शांतता, श्रद्धा आणि सन्मान देणं हीच खरी मानवता आहे। एकूणच या सर्व घडामोडीत कुडाळ नगर पंचायतीचे नगराध्यक्षा प्राजक्ता शिरवलकर, सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि प्रशासन यांचं कौतुक व्हायला हवं। या सर्व मंडळींनी श्रद्धा, संस्कृती आणि संवेदनशीलतेचा अनोखा संगम या स्मशानभूमीत, या पवित्र भूमीत घडवून आणलाय। शेवटाला एवढंच बोलतो, रिअली व्हेरी गुड। खरं तर हे सगळं आगामी नगरपंचायतीच्या निवडणुका अगदी 5-6 महिन्यावरती येऊन ठेवल्यात। या ठिकाणी नगरपंचायत अशा पद्धतीनं अनोख्या संकल्पना राबवून कुठेतरी शहराला आधुनिकतेचा, कुठल्यातरी ग्लोबलचा दर्जा देण्याचा प्रयत्न करत असताना काही विरोधकांकडनं मात्र अशा पद्धतीनं, अशा प्रयत्नांवरती टीका होणं हे कुडाळ शहराला निश्चितच भूषणावह नाही। त्यामुळे टीका करणाऱ्या विरोधकांनी, अर्थात सत्ताधाऱ्यांच्या विरोधकांनी कुठेतरी हे विचार केला पाहिजे आणि अशा पद्धतीच्या प्रकल्पांना आपण समर्थन दिलं पाहिजे, हे सुद्धा या निमित्तानं नमूद करतो। राजेश हेदळकर आणि प्रशांत रेवणकर सर, साईनाथ गावकर, कोकण शाही, कुडाळ।